तुझ्या चावार हाँ इन्ना चेहऱ्यात का इन्ना गोडा च्या टोसा वार्ता बडा नु टोसा नाही रे बस टोसा कधी चाय वाढतं का बरं जुनी बनाई मोबाइल ही अच्छी कुणसा बांगिदा कुरुसा बाके लोगे तागिरता बाके सुनील येतो काय का वर्ग आहे हाँ इधर ही रहता इदाईला का अश्वताला काट अब्बा गोलीवरी गोली वास नका दो गोलीवरी दोहू वास नका बा पत्ताई वरी मुझे सोचे नहीं पत्ता हूँ वास नका तू त्यांच्या वर्ष बे ओ अल्लाह अल्लाह बोला वर्ष बे बा तेरी आवाज को ಇನ್ನಾಡಿ ತೀರಿ ಆವಾಜ್ ನಾಕೋ सीधा बे ಇನ್ನೆನ್ನೆ ನಾಕೋತೇಡೆ सीधा बे ನಾಕೋತೇಡೆ नाकुती मस्कर करे ಅವ್ ಮಜಾಕ್ ಕನಗ ಬರೋ